हाय, आज आपण रोटेशनल डायनामिक्स सुरू करणार आहोत. सो लेट अस स्टार्ट. पहिले मी फॉर्म्युले लिहून देतो सगळे. फॉर्म्युले पहिले बघू आपण अँड देन एक्सप्लेनेशन फॉर्म्युल्याचं झालं की वी विल बी स्टार्टिंग विथ दी प्रॉब्लेम्स. ओके, सो लेट अस स्टार्ट विथ दी फर्स्ट फॉर्म्युला. तो पहिला फॉर्म्युला जो आहे तो असणार आपला अँग्युलर वेलोसिटीचा. ठीक आहे. ओके, नाउ बिफोर गोइंग टू दिस फॉर्म्युले, रोटेशनल डायनामिक्स, तर हे दिस इज द कॉम्बिनेशन ऑफ टू चॅप्टर्स. फर्स्ट इज सर्क्युलर मोशन आणि दुसरं रोटेशनल मोशन. ओके, तर हे दोन चॅप्टरचं कॉम्बिनेशन जे आहे तर त्याला एकच चॅप्टर बनवलं होतं, रोटेशनल डायनामिक्स. ओके, सो टुडे राईट नाव वी विल बी स्टार्टिंग विथ सर्क्युलर मोशन. ठीक आहे, आणि नेक्स्ट लेक्चर जो आपला राहील त्याच्यामध्ये आपण रोटेशनल मोशन घेऊया. ओके, सो लेट अस स्टार्ट. नेक्स्ट पेज वरती मी घेतो. सो फर्स्ट फॉर्म्युला विल बी फॉर ओमेगा, विच इज द अँग्युलर वेलोसिटी. तर ओमेगाचा फॉर्म्युला आहे 2πf. ठीक आहे, ओमेगाचा अजून एक फॉर्म्युला आहे, इट इज 2π/t. ठीक आहे, तर ओमेगाचं युनिट आहे रेडियन पर सेकंड. ओके, सो आफ्टर ओमेगा नेक्स्ट फॉर्म्युला इज रिगार्डिंग सर्क्युलर मोशन. ओके, सो v इक्वल्स टू r ओमेगा आणि a इक्वल्स टू r ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे, तर हे दोन फॉर्म्युले झाले. ओके, अच्छा, नाउ v इक्वल्स टू r ओमेगा. सो ओमेगा इज v बाय r, करेक्ट. तो ओमेगा इक्वल्स टू v बाय r जर मी ह्याच्यामध्ये सबस्टिट्यूट केलं तर मला ऍक्सिलरेशनचा अजून एक फॉर्म्युला मिळतो. दिस बिकम्स v स्क्वेअर अपॉन r. ठीक आहे, सो v स्क्वेअर अपॉन r स्क्वेअर आणि r कॅन्सल होतो, इट बिकम्स v स्क्वेअर अपॉन r. करेक्ट. सो वेलोसिटी ऍक्सिलरेशन याचं युनिट मीटर पर सेकंड, याचं युनिट मीटर पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे. ओके, नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट फॉर्म्युला. फॉर्म्युला नंबर 3. नाउ दॅट विल बी फॉर अल्फा. ठीक आहे, सो अल्फाचा जो फॉर्म्युला आहे तो ए सारखाच असणार. ए चा फॉर्म्युला जो असतो फायनल वेलोसिटी मायनस इनिशियल वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम, तोच फॉर्म्युला अल्फाचा असणार. सो इट विल बी ओमेगा फायनल मायनस ओमेगा इनिशियल डिवाइडेड बाय टाइम. ओके, सो फायनल अँग्युलर वेलोसिटी मायनस इनिशियल अँग्युलर वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम विल बी युअर अल्फा. ठीक आहे, आता ह्याचं युनिट येणार रेडियन पर सेकंड स्क्वेअर. ओके, तर हे फॉर्म्युले झाले एवढे. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट वन. पुढचे बघू आता. ठीक आहे, सो नेक्स्ट फॉर्म्युला विल बी फॉर सेंट्रीफ्युगल फोर्स. ठीक आहे ना, CF फॉर सेंट्रीफ्युगल. ठीक आहे, ह्याचा मॅग्निट्यूड आणि सेंट्रीपेटल फोर्स, सेंट्रीपेटल, ठीक आहे, ह्याचा मॅग्निट्यूड हा सेम असतो अँड द फॉर्म्युला इज mv स्क्वेअर अपॉन r. Okay, now if we substitute v equals to r omega, it comes out to be mr omega square. ठीक आहे, सो सेंट्रीफ्युगल फोर्स साठी तुम्ही mv स्क्वेअर अपॉन r यूज करू शकता और mr ओमेगा स्क्वेअर, कुठलाही एक फॉर्म्युला तुम्ही यूज करू शकता. ओके, नाउ फिफ्थ फॉर्म्युला, दिस इज रिगार्डिंग बँकिंग ऑफ रोड्स. ठीक आहे, सो बँकिंग ऑफ रोडचा जो विदाउट बँकिंगचा जो फॉर्म्युला आहे तो पहिले येणार. ठीक आहे, सो दॅट फॉर्म्युला इज v इक्वल्स टू रूट म्यू आर जी. ठीक आहे, where v is the coefficient of static friction. Okay, formula number 6. Formula number 6 is this will be now related to banking of roads. ठीक आहे, so it will be v equals to root of rg tan theta, where theta is the angle of banking. So this is your theta. ओके, तर हे सगळे हे जे 6 फॉर्म्युले होते हे सर्क्युलर मोशनचे होते. ओके, नाउ नेक्स्ट फॉर्म्युला नंबर 7. सो दॅट विल बी रिलेटेड टू व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. ओके, तर ते पण आपण एकदा लिहून घेऊ. सो फॉर्म्युला नंबर 7, दिस इज रिगार्डिंग व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. सो हा मी सर्कल काढला. नाउ इन दिस सर्कल देर आर 4 पॉइंट्स. हा A, D, B आणि C. Okay, so here the velocity will be VA, here the velocity will be VD आणि VB आणि VC हे इक्वल असतात. ओके, सो द फॉर्म्युला इज रूट RG. इथे असतो रूट 3RG आणि इथे असतो रूट 5RG. ओके, तर व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला हे फॉर्म्युले यूज करायचे आहेत.
ओके. अच्छा, नाव लास्ट पार्ट ऑफ द फॉर्म्युला फ्रॉम सर्क्युलर मोशन. तर त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत कायनेमॅटिकल इक्वेशन्स. ओके, सो दॅट विल बी दी पार्ट नंबर 8. तर कायनेमॅटिकल इक्वेशन्स घ्यायच्या आधी लेट अस सी द डिस्टिंग्विश बिटवीन लिनियर हे फिजिकल क्वांटिटीज अँड देअर अँग्युलर दिस थिंग अॅनालॉग क्वांटिटीज. ठीक आहे, तर ते बघू आपण. तर पहिले आपण घेऊया, याचं सगळं तुम्हाला माहिती आहे तरी पण जस्ट एक फास्ट घेऊया आपण. डिस्प्लेसमेंट, वेलोसिटी, ऍक्सेलरेशन. ठीक आहे, नंतर येतो मास. ठीक आहे, करेक्ट. सो नेक्स्ट येतो फोर्स. ठीक आहे, ओके. हे एवढं तरी आहे आपल्याला जे तिथे कन्वर्ट करायचं आहे. ओके, सो नाव आता माहिती आहे तुम्हाला, डिस्प्लेसमेंट, वेलोसिटी, ऍक्सेलरेशन. हे झाले लिनियर. आता इथे येणार अँग्युलर. सो हिअर इट विल बी अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर वेलोसिटी ओमेगा, अँग्युलर ऍक्सेलरेशन अल्फा. मास इज इक्वल टू मोमेंट ऑफ इनर्शिया, जे आपल्याला पुढे पण लागणार आहे रोटेशनल मोशनच्या वेळेस येईल तेव्हा. फोर्स इज इक्वल टू युअर टॉर्क. ठीक आहे, तर फोर्सचं हे आहे मास इंटू ऍक्सेलरेशन. तर ह्यालाच आपण कन्व्हर्ट करायचं. बघा का, मासचा अॅनालॉग असतो आय, एचा अॅनालॉग असतो अल्फा. सो दॅट्स वाय टॉर्कचा फॉर्म्युला असतो आय अल्फा. ओके, तर हे झालं तुमचं कन्व्हर्जन. अच्छा, तर हे आता का घेतलं, कारण आता मला इथे कायनेमॅटिकल इक्वेशन्स लिहायचे आहेत. ठीक आहे, तर पहिले आपण लिनियर मोशनचे लिहूया आणि नंतर त्याच्या खाली अँग्युलर मोशनचे लिहूया. ठीक आहे, तर लिनियर मोशनचं बघा, कायनेमॅटिकल इक्वेशन व्ही इक्वल्स टू यू प्लस एटी, एस इक्वल टू यूटी प्लस हाफ एटी स्क्वेअर आणि व्ही स्क्वेअर इक्वल्स टू यू स्क्वेअर प्लस 2as. ठीक आहे, तर ह्याला आपण जेव्हा कन्वर्ट करू त्यावेळेस ते कसं होईल ते बघूया. लेट मी मेक टेबल फॉर दिस. याच्यासाठी एक टेबल बनवलं सो दॅट इट बिकम्स इझी फॉर यू टू सी. हा, ठीक आहे. तर व्ही म्हणजे फायनल वेलोसिटी. सो ओमेगा फायनल इक्वल्स टू ओमेगा इनिशियल प्लस अल्फा इंटू टी. ठीक आहे, सो फर्स्ट कायनेमॅटिकल इक्वेशन ह्याच्यावरूनच ए ची व्हॅल्यू मिळते, याच्यावरूनच अल्फाची व्हॅल्यू मिळते. ठीक आहे, नेक्स्ट लिनियर डिस्प्लेसमेंट. सो हिअर इट विल बी अँग्युलर डिस्प्लेसमेंट. हे आपल्याला पुढे लागणार आहे when we will be solving problems. Okay, so ut, so omega initial into t plus half alpha t square. ठीक आहे, नेक्स्ट v स्क्वेअर. तर येणार ओमेगा फायनलचा स्क्वेअर इक्वल्स टू ओमेगा इनिशियलचा स्क्वेअर प्लस 2 अल्फा थीटा. ठीक आहे, तर हे झाले तुमचे कायनेमॅटिकल इक्वेशन्स इन युअर अँग्युलर क्वांटिटीज. ओके, सो दीज आर ऑल दी फॉर्म्युले जे आपल्याला पुढे वापरायचे आहेत जेव्हा आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. ठीक आहे, सो लेट अस स्टार्ट विथ द प्रॉब्लेम्स. सो दिस इज अवर फर्स्ट प्रॉब्लेम. ठीक आहे, तर फॉर्म्युला कुठला वापरायचा आणि हे कसं सॉल्व्ह करायचं दॅट आय विल टेल यू. सो लेट अस बिगिन. ओके, सो फर्स्ट लेट मी रीड दी प्रॉब्लेम. आता हा प्रॉब्लेम सीईटीचाच आहे, सीईटी 2005 ला विचारला होता. ओके, सो लेट मी रीड दी प्रॉब्लेम फर्स्ट. Angular velocity of hour arm of a clock in radian per second is dash. ठीक आहे, तर दिस इज रिलेटेड टू क्लॉक. ठीक आहे, तर पहिले मी घड्याळ काढतो. ठीक आहे, घड्याळ आहे 12, 3, 6, 9. ठीक आहे, क्लॉक घड्याळाचे प्रॉब्लेम सीईटी मध्ये विचारलेले आहेत. ओके, सी कुठला हे सांगितलं तर त्यांनी आवर हँड सांगितलाय, आवर आर्म किंवा आवर हँड किंवा आपला आपण जो म्हणतो तो तास काटा. ठीक आहे, तर घड्याळात 3 काटे असतात. सेकंड काटा, आता बघा का, सेकंड काटा एक कम्प्लीट रोटेशन करायला. ठीक आहे ना, इथे मी लिहितो ह्या एक टाइपचाच प्रॉब्लेम घेतलेला आहे आपण. ओके, तर ह्याच्यामध्ये मी ते तिन्ही जे घड्याळाचे काटे आहेत त्यांचं तिन्हीचं एकत्रच एक्झाम्पल ह्याच्यात आपण करून घेऊ, म्हणजे पुढे जर का हा असा प्रॉब्लेम आला तर आपल्याला ते करता आलं पाहिजे. ओके, हा बघा, सेकंड हँड, त्याच्यानंतर मिनिट हँड आणि लास्ट असतो आवर हँड. ठीक आहे, तर ह्याला आपण एक सर्कल कंप्लीट करायला किती वेळ लागतो ते आपल्याला बघायचंय. ओके, नाउ टाइम टेकन टू कंप्लीट वन सर्कल इज कॉल्ड एज टाइम पिरियड. करेक्ट, म्हणजे थोडक्यात आपण ह्याचा टाइम पिरियड बघतो आहोत. ओके, टाइम पिरियड कॅपिटल टी ह्या आपल्याला ह्याचा बघायचा आहे. ओके, सो लेट अस स्टार्ट. सो टाइम पिरियड ऑफ सेकंड हँड. का, तर सेकंड काटा इथून स्टार्ट झाला, तो इथे यायला त्याला 1 मिनिट किंवा 60 सेकंद लागतात.
सो टाइम पिरियड सेकंड हँडचा किती आला 60 सेकंड. ठीक आहे. नेक्स्ट आता मिनिट हँड पूर्ण एक रोटेशन व्हायला त्याला किती वेळ लागतो तर 1 तास लागतो. ठीक आहे. सो टाइम पिरियड आला 1 आवर. ओके ठीक आहे. सो 1 आवर इज इक्वल टू किती येतं सो 3600 सेकंड येतात. ओके आता आवर हँड. ठीक आहे. तर ह्याच्यात मोस्टली सगळे मिस्टेक करतात. मिनिट हँडला 60 सेकंड घेतात. ऍक्च्युअली दॅट इज रॉंग. मिनिट जो काटा आहे त्याला पूर्ण फिरायला 1 तास लागतो. करेक्ट. त्याचप्रमाणे आवर हँड काय करणार 1 तासाने इकडे येणार, परत 1 तासाने इकडे येणार, परत 1 तासाने इकडे येणार. ठीक आहे ना. मग त्याला टोटल फिरायला किती वेळ लागतो तर 12 तास लागतात. बघा का आवर हँडला 12 आवर लागतात एक रोटेशन करायला. सो ह्याचा टाइम पिरियड आहे 60 सेकंड, याचा टाइम पिरियड 1 आवर आणि ह्याचा टाइम पिरियड आहे 12 आवर. 12 आवर म्हणजे येणार 12 इंटू ठीक आहे. सो नाउ लेट अस गो टू दी प्रॉब्लेम. आता आपण प्रॉब्लेम बघूया. ओके सो अँग्युलर वेलोसिटी ऑफ आवर आर्म ऑफ अ क्लॉक इन रेडियन पर सेकंड इज डॅश. इथेच करून घेऊ, इथे कदाचित होऊन पण जाईल ते, आणि लागलं तर आपण नेक्स्ट पेजवरती जाऊया. ओके सो त्यांनी विचारलंय अँग्युलर वेलोसिटी ओमेगा विचारलाय. सो ओमेगा इज 2π/t, दॅट इज अवर फॉर्म्युला. टी इज दी टाइम पिरियड. ठीक आहे. तर आता ह्याच्यावरून आपण ह्या तिन्हीचा ओमेगा काढू शकतो. सेकंड हँडचा ओमेगा काढायचा तर सेकंड हँडचा टाइम पिरियड टाका. मिनिट हँडचा टाइम ओमेगा काढायचा तर मिनिट हँडचा टाइम पिरियड टाका, आणि आवर हँडचा ओमेगा काढायचा तर आवर हँडचा टाइम पिरियड टाका. ओके सो दिस विल बी इक्वल टू 2π डिवायडेड बाय 12 इंटू 3600. ओके सो हे कट झालं. आता हे झालं 6. ठीक आहे ना. इफ यू मल्टिप्लाय किती येणार आहे 0 0. ठीक आहे ना. 6 6 36, 6 6 18 आणि 21,600. ओके सो पाय अपॉन 21,600 इज दी आन्सर. आता बघू आपण ऑप्शन मध्ये आहे का तर कुठे दिसतो का येस इथे ऑलरेडी तो आहे. ठीक आहे. सो पाय अपॉन 21,600 इज दी आन्सर विच इज ऑप्शन बी. ओके तर ह्यानुसार आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. आता नेक्स्ट प्रॉब्लेम बघू कुठल्या टाईपचा आहे. ह्या टाईपचा असेल तर आपल्याला हे तिन्ही ऑलरेडी मी तुम्हाला इथे एक्सप्लेन केलेलं आहे. हा येस सेम टाईपचा प्रॉब्लेम आहे, आणि परत हा प्रॉब्लेम पण सीईटी ला विचारलेला आहे. ओके सी फर्स्ट लेट मी रीड द प्रॉब्लेम. द डिफरन्स बिटवीन अँग्युलर स्पीड म्हणजे अँग्युलर वेलोसिटी म्हणजेच ओमेगा. ओके सो दिस अँग्युलर स्पीड इज नथिंग बट युअर ओमेगा ओनली ऑफ मिनिट हँड अँड सेकंड हँड ऑफ अ क्लॉक इज डॅश. ठीक आहे ना. बघा आता मिनिट हँड आणि सेकंड हँड जे आपण ऑलरेडी केलेलं आहे. डिफरन्स म्हणजे डिफरन्स काढायचा आहे. ठीक आहे. तर पहिले आपण इथे करून घेऊ. सो अँग्युलर वेलोसिटी ऑफ मिनिट हँड काढू, आणि इथे काढू अँग्युलर वेलोसिटी ऑफ सेकंड हँड काढू. ठीक आहे ना. तर काय येणार आहे 2π/t. याचा पण फॉर्म्युला 2π/t. ओके सो दिस इज 2π डिवायडेड बाय टी. आता मिनिट हँड किती वेळ लागतो फिरायला 1 तास लागतो. 1 तास म्हणजे 3600 सेकंड. तर टाइम पिरियड मी टाकला. आणि सेकंड हँडला किती वेळ लागणार इट इज 2π/, त्याला किती एक फिरायला किती वेळ लागतो तर 60 सेकंड. ओके सो हिअर आय विल पुट 60. करेक्ट. आता 2π/60 मोठा आहे का 2π/3600 मोठा आहे तर 2π/60 मोठा आहे ना. म्हणजे सेकंड काट्याची स्पीड जास्त असते है ना मिनिट हँड पेक्षा. ठीक आहे. सो बघा इथे परत मी लिहितो ओमेगा ऑफ सेकंड हँड म्हणजे ह्याची अँग्युलर स्पीड इज ग्रेटर दॅन ओमेगा ऑफ मिनिट हँड. ठीक आहे. म्हणून मी काय करणार मोठं मायनस छोटं करणार. डिफरन्स काढायचा आहे ना. ठीक आहे. सो व्हॉट आय विल टेक ओमेगा ऑफ सेकंड हँड मायनस ओमेगा ऑफ मिनिट हँड. ओके लेट मी सबस्टिट्यूट. म्हणजे 2π/60 मायनस 2π/3600. आता मी ह्याला सॉल्व्ह करतो. ठीक आहे. 2π कॉमन काढला. ठीक आहे. आतमध्ये काय आलं 1/60 मायनस 1/3600. ठीक आहे. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं काय गरज नाही. डिनॉमिनेटर इक्वल करा. सो मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय 60. सो दिस इज 2π. दिस इज 60/3600 मायनस 1/3600. ठीक आहे. इथून वर घेऊ जरा आपण. ओके तर काय येणार आहे दिस विल बी 2π मल्टिप्लाय बाय. आता डिनॉमिनेटरचा सेम आहे 3600. ठीक आहे. वरती काय येणार 60 मायनस 1. व्हॉट इज 60 मायनस 1 59. सो 2π इंटू 59/3600. करेक्ट आहे का बघा. बघा इथे वरती लिहूया आपण. सो 2π इंटू 59 डिवायडेड बाय 3600 आहे का बघा.
3600 कुठे दिसतंय का? हा बघा इथे दिसतंय. ठीक आहे, पण हे 59 पाय आहे, मग हे नाहीये. ठीक आहे, सो 59 पाय कुठे दिसतोय का अजून? हा बघा इथे दिसतोय 59 पाय, पण इथे 1800 आहे. करेक्ट. सो 2 1 2 हे 1800. सो 59 पाय डिवाइडेड बाय 1800. सो ऑप्शन बी इज द करेक्ट आन्सर. ठीक आहे, सेम मेथडने केलं आपण, मागे जे सांगितलेलं तेच केलं, काहीही डिफरन्स नव्हता. ओके, सो लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. सो दिस इज अनदर प्रॉब्लेम अगेन. हा प्रॉब्लेम पण सीटी 2004 मध्ये सॉरी विचारला होता. सो लेट अस डू इट. So let me read the problem first. A wheel of diameter 20 centimeter is rotating at 600 rpm. The linear velocity of the particle at its rim is dash. ठीक आहे, तर हा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, सो लेट मी रीड दिस प्रॉब्लेम. परत एकदा वाचतो. A wheel of diameter 20 centimeter. So let me draw the diagram. एक व्हील आहे बघा, त्याचं डायमीटर 20 दिलाय का, सो रेडियस इज 10 सेंटीमीटर. हा, इज रोटेटिंग ऍट 600 rpm. बरं, हा पण एक खूप इम्पॉर्टंट प्रॉब्लेम आहे. तर ह्याचं आरपीएम दिलंय 600. ओके, now what is this RPM? that let us see. लिनियर वेलोसिटी ऑफ द पार्टिकल काढा म्हटलं. काय फॉर्म्युला वापरणार आपण? आपल्याकडे ऑलरेडी फॉर्म्युला आहे. V इक्वल्स टू आर ओमेगा शुड बी दी फॉर्म्युला. ठीक आहे ना, तर आर तर दिलेला आहे 10 सेंटीमीटर. ओके, ओमेगा आपल्याला काढायचं. सो व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर ओमेगा? इट इज आयदर 2 पाय बाय टी किंवा दुसरा काय फॉर्म्युला आहे 2 पाय एफ. ठीक आहे, तर आयदर ह्याचं टी काढा किंवा ह्याचं एफ काढा. ओके, अच्छा, आता पहिले आपण हे आरपीएम काय प्रकार आहे ते मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. हा प्रॉब्लेम 2 मिनिटात सॉल्व्ह होऊन जाईल. ओके, सो सी लुक ओव्हर हियर. ठीक आहे, पहिले आपण बघूया. सो आरपीएम हे दिलेलं आहे, किती दिलेलं आहे? इट इज 600. ठीक आहे, अच्छा, व्हॉट इज द मिनिंग ऑफ आरपीएम? इट इज रोटेशन्स पर मिनिट. पर म्हणजे काय? इन 1 मिनिट. म्हणजे एका मिनिटाला हा 600 वेळा फिरतो एका मिनिटात. ठीक आहे ना, बघा का, 1 मिनिट मध्ये हा 600 वेळा फिरतो. ठीक आहे, आपल्याला काय काढायचंय? एका सेकंड मध्ये हा किती वेळा फिरणार हे आपल्याला काढायचंय. कसं काढणार? क्रॉस मल्टिप्लिकेशन. 1 इंटू 60, 1 सेकंड इंटू 600 डिवायडेड बाय 1 मिनिट. 1 मिनिट म्हणजे किती आलं? 60 सेकंड. ठीक आहे, तर सेकंड सेकंड कॅन्सल, 60 कॅन्सल. व्हॉट इज द आन्सर? आन्सर विल बी 10. हा का, बघा, म्हणजे एका मिनिटाला हा 600 वेळा जर फिरत असेल तर तो एका सेकंदाला 10 वेळा फिरणार. ओके, सो दॅट इज दिस थिंग. ठीक आहे, अच्छा, आता आपण हे एका सेकंदाला का काढलं? दॅट लेट अस सी. ठीक आहे, ओके, तर आपण ते बघू की आपण ह्याला एका सेकंदाला का काढलं. अच्छा, मी ऑलरेडी म्हटलं होतं, व्हॉट इज फ्रिक्वेन्सी? इट इज द नंबर ऑफ सायकल्स इन 1 सेकंड, नंबर ऑफ वेव्स इन 1 सेकंड, नंबर ऑफ ऑसिलेशन्स इन 1 सेकंड, और नंबर ऑफ सर्कल्स इन 1 सेकंड. आता हे सर्क्युलर मोशन चालू आहे, त्याच्या पण फ्रिक्वेन्सी कशी काढणार याची? नंबर ऑफ सर्कल्स किंवा नंबर ऑफ रोटेशन्स इन 1 सेकंड. आपण तेच काढलं. ठीक आहे, सो कसं करतो आपण? आरपीएम ला आरपीएस. ठीक आहे, आता ह्याला जर का मी 60 ने डिवाइड केलं दोन्ही साइड, ओके, तो रोटेशन्स पर मिनिट डिवाइडेड बाय 60, सो इट विल बिकम रोटेशन्स पर सेकंड. रोटेशन्स पर सेकंड म्हणजेच फ्रिक्वेन्सी. ते किती आलं आन्सर? 10. आता दिस इज फ्रिक्वेन्सी, इट्स युनिट विल बी हर्ट्ज. ठीक आहे, आता ओमेगा काढू शकतो का? काढू शकतो. इट इज 2 पाय इंटू 10. ओके, नाउ लेट अस फाइंड द व्हॅल्यू ऑफ व्ही. ठीक आहे, सो व्ही बघा काय येणार? V equals to R omega. So R is 10 centimeter into omega is 2 pi into F. F is again 10. Okay. So what is the answer? This will be 10 into 10, 100. ठीक आहे ना? ओके, आता हा सेंटीमीटर घेतलाय का? बघा इथे. So 2 pi is 2 into 3.14. ओके, सेंटीमीटर घेतलाय म्हणून जी वेलोसिटी येणार that will be in centimeter per second. Okay, so this is 100 into 6.28. So 100 into 6.28 is 628 centimeter per second. Okay, now let us see, हे आहे का इथे आपला ऑप्शन 628 centimeter per second? Yes, it is already there. ठीक आहे, so 628.4 centimeter per second हा ऑप्शन आहे ऑलरेडी. ठीक आहे, ठीक आहे, so in this way we have solved this problem.
ओके, तर हे ह्या पद्धतीने करायचं. सो हिअर इन दिस प्रॉब्लेम ह्याच्यात मी तुम्हाला काय सांगितलं, आरपीएमचा कन्सेप्ट सांगितला. रोटेशन्स इन 1 मिनिट त्याला डिवाइड बाय 60 केले की मला रोटेशन्स इन 1 सेकंड येणार. हे का काढलं? बिकॉज रोटेशन्स इन 1 सेकंड इज नथिंग बट युअर फ्रिक्वेन्सी. ओके, लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम नाउ. So this is the next problem. ओके, सो अगेन दिस इज आस्क्ड इन सीईटी ओनली. सीईटी 2010 मध्ये विचारलेला आहे. पहिले मला ह्याला रीड करू देत प्रॉब्लेम नंबर दिस थिंग, आणि मग आपण बघूया ह्याला सॉल्व्ह कसं करायचं. दिस इज ऑल्सो एन इझी प्रॉब्लेम. पहिल्यांदा केला तर तो थोडा डिफिकल्ट वाटतो. अरे 2EMR हे आता काही बघितलंच नव्हतं मी सर्क्युलर मोशन मध्ये, हा काय प्रकार आहे. ठीक आहे, सो लेट अस स्टार्ट. फर्स्ट लेट मी रीड द प्रॉब्लेम. इफ कायनेटिक एनर्जी ऑफ अ पार्टिकल ऑफ मास m परफॉर्मिंग युनिफॉर्म सर्क्युलर मोशन इन अ सर्कल ऑफ रेडियस r इज E, है ना. कायनेटिक एनर्जी इथे E दिलाय बघा. कायनेटिक एनर्जी इथे कॅपिटल E दिलाय. त्याचा मास m आहे आणि रेडियस इज r. ठीक आहे ना. सो इट इज परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन इन अ सर्कल ऑफ रेडियस r आणि त्याचा मास m आहे. सो दिस इज द पार्टिकल ऑफ मास m. करेक्ट. अच्छा, नाव आपल्याला हे द ऍक्सिलरेशन ऑफ द पार्टिकल इज. ओके, तर बघा काय विचारलंय, ऍक्सिलरेशन. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर ऍक्सिलरेशन? इट इज r ओमेगा स्क्वेअर. म्हणजे आपल्याला r ओमेगा स्क्वेअर काढायचा आहे. ओके, सो लेट अस सी हे कसं करणार आता. तर ई दिलेला आहे कायनेटिक एनर्जी. तर कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला मला माहिती आहे. व्हॉट इज द फॉर्म्युला? इट इज हाफ mv स्क्वेअर. ठीक आहे ना. तर बघा इथे काय कसं केलं यांनी, ई इज इक्वल टू हाफ mv स्क्वेअर. ई इज इक्वल टू हाफ mv स्क्वेअर आलं. ठीक आहे ना. सो देअरफॉर इकडे लिहितो मी ई इज इक्वल टू हाफ m. अच्छा, आता मला इथे ओमेगा पाहिजे, मग व्ही ला ओमेगात कन्वर्ट करू शकतो का? येस, व्ही इज इक्वल टू आर ओमेगा. ठीक आहे ना. तो व्ही ची व्हॅल्यू आहे आर इंटू ओमेगा, त्याचा होल स्क्वेअर येणार. ठीक आहे, सो लेट अस डू इट. दिस इज हाफ m आर स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. ओके, अच्छा, पुढे काय करायचं बघा. आता इथे ई आलं. ई इज इक्वल टू 1/2 m आर स्क्वेअर इंटू ओमेगा स्क्वेअर. मला आर स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर नको, मला फक्त आर ओमेगा स्क्वेअर पाहिजे. तर मी याला आर इंटू ओमेगा स्क्वेअर असं लिहिणार. आता ह्याची व्हॅल्यू मला पाहिजे. हा 2 इकडे जाणार आणि एम आणि आर खाली येईल. सो 2 इंटू ई, हे एम आणि आर खाली आले. दॅट विल बी इक्वल्स टू आर इंटू ओमेगा स्क्वेअर. नाव आर इंटू ओमेगा स्क्वेअर इज नथिंग बट युअर ऍक्सिलरेशन. म्हणजे ही जी व्हॅल्यू आहे 2E अपॉन एम आर, ही मला काय मिळालं? ऍक्सिलरेशन मिळालं. करेक्ट. नाव लेट अस गो टू द ऑप्शन्स. आहे का बघा इथे 2E अपॉन एम आर, बघा इथे दिसतोय ऑलरेडी. ओके, सो 2E अपॉन एम आर इथे ऑलरेडी आहे. सो ऑप्शन ए इज द करेक्ट ऑप्शन. ठीक आहे, सो मी आता ऑप्शन ए ला टिक करतो. सो ऑप्शन ए इज द करेक्ट ऑप्शन. सो ऑप्शन ए ला मी इथे टिक केलं. ओके, सो देन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ओके, सो नाउ दिस इज द अनदर प्रॉब्लेम. ठीक आहे, सेम टाइपचा आहे. ओके, इट वॉज ऑल्सो आस्क्ड इन सीईटी 1999. ओके, सो लेट अस ट्राय टू डू दिस. आता हा ठीक आहे, तर पहिले मी रीड करतो प्रॉब्लेम आणि मग आपण बघू ह्याला कसं सॉल्व्ह करायचं. इफ अ सायकल व्हील ऑफ रेडियस 0.4 मीटर. बघा, तो सायकल व्हील आहे. ठीक आहे, तर त्याचा रेडियस 0.4 मीटर आहे. ठीक आहे, कम्प्लीट्स 1 रेव्होल्युशन इन 1 सेकंड. ठीक आहे, तर इट कम्प्लीट्स 1 रेव्होल्युशन इन 1 सेकंड म्हणजे एक सर्कल एका सेकंदात कम्प्लीट करतो. सो रोटेशन इन 1 सेकंड किती आहे? 1. सो फ्रिक्वेन्सी इज 1. करेक्ट. मग ओमेगा किती येणार? 2πf. 2πf दॅट इज 2π इंटू 1 दॅट इज 2π रेडियन पर सेकंड. बघा, एवढं नुसतं एवढं दिलंय त्यांनी, पुढचं सगळं काढून घेतलं. देन ऍक्सेलरेशन ऑफ द सायकल इज डॅश. आता इझी आहे. एक वस्तू काय फॉर्म्युला असतो? आर ओमेगा स्क्वेअर. आता सबस्टिट्यूट करा. So r is 0.4 multiplied by omega is 2 pi the whole square. So this will be 0.4 into 4 pi square. ठीक है, तो 4 into 0.4, 4 for the 16. So this is 1.6 pi square. ठीक है, आहे का बघा कुठे 1.6 pi square? Yes, it is already there. इथे हे 1.6 pi square आहे.
ठीक आहे. सो ऑप्शन डी इज दी करेक्ट ऑप्शन. ओके, तर काय होतं, यांनी काय दिला होता की एक सायकल व्हील होतं, रेडियस दिला होता. इट कम्प्लीट्स 1 रिव्होल्युशन इन 1 सेकंड. करेक्ट. ते आरपीएमचं जे लॉजिक आहे तेच इथे लावलं. आरपीएम नाही, आपल्याला आरपीएस काढायचा आहे. सो रोटेशन इन 1 सेकंड ऑलरेडी किती दिलेलं आहे, एक रोटेशन करत होते. रिव्होल्युशन म्हणजेच एक सर्कल म्हणजेच रोटेशन. ठीक आहे ना, तो रोटेशन एका सेकंदामध्ये एकच रोटेशन करतो. सो फ्रिक्वेन्सी इज 1, लगेच ओमेगा येणार 2 पाय. ए इज आर ओमेगा स्क्वेअर. तो फॉर्म्युला आहे ऑलरेडी आपल्याला, तो काढायचा आहे. ऍक्सेलरेशन सबस्टिट्यूट केलं, डायरेक्टली वी गॉट दी आन्सर. ठीक आहे. सो इन दिस वे वी हॅव डन दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट वन. आता पुढचा प्रॉब्लेम घेऊया. ओके, नाउ लेट अस सी दिस प्रॉब्लेम. आता हा प्रॉब्लेम थोडासा डिफिकल्ट आहे. ओके, सो फर्स्ट आय विल रीड दी प्रॉब्लेम अँड देन आय विल एक्सप्लेन. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अजून एक फॉर्म्युला यूज करायचा आहे. ठीक आहे, जो की 11th स्टँडर्डचा आहे. ठीक आहे. सो तो पण मी तुम्हाला सांगतो. तो फॉर्म्युला जर यूज नाही केला तर वी वोंट बी एबल टू सॉल्व दिस प्रॉब्लेम. ओके, तर पहिले मला प्रॉब्लेम रीड करू देत. अ कॉइन इज प्लेस्ड ऑन अ रोटेटिंग टर्न टेबल. ठीक आहे, इथे बघा, इथे मी डायग्राम पहिले काढून देतो. सो एक रोटेटिंग टर्न टेबल आहे, म्हणजे हे टेबल आहे. ओके, जे गोल गोल फिरू शकतं. ओके, तर त्याच्यावरती हे त्याचं सेंटर आहे. सपोज इथे कॉइन ठेवलाय. ओके, ऑन अ रोटेटिंग टर्न टेबल रोटेटेड विथ अँग्युलर स्पीड ओमेगा. म्हणजे ह्याची ओमेगा अँग्युलर वेलोसिटी ह्याची किती आहे, ओमेगा आहे. ओके, तर हे या डायरेक्शनने फिरत आहे. ओके, द कॉइन जस्ट स्लिप्स इफ इट इज प्लेस्ड ॲट 4 सेंटीमीटर फ्रॉम द सेंटर ऑफ द टेबल. ठीक आहे, आता काय होणार, हा जर टेबल फिरतोय तर कॉइन पण फिरणार गोल गोल. कॉइन सर्क्युलर मोशन मध्ये फिरणार. ठीक आहे, तर कॉइन वरती कुठला फोर्स ऍक्ट होणार, सेंट्रीफ्युगल फोर्स एफसी. काय फॉर्म्युला एफसीचा, एम व्ही स्क्वेअर अपॉन आर किंवा एम आर ओमेगा स्क्वेअर. आता इथे ओमेगा दिलाय तर वी विल यूज दिस फॉर्म्युला, एम आर ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे. अच्छा, पुढे काय दिले बघा. द कॉइन जस्ट स्लिप्स. ठीक आहे, इफ इट इज प्लेस्ड ॲट 4 सेंटीमीटर फ्रॉम द सेंटर. म्हणजे हा जेव्हा 4 सेंटीमीटरला ठेवलाय, ठीक आहे, त्यावेळेस तो जस्ट स्लिप होणार. ठीक आहे. अच्छा, आता बघा का, 4 सेंटीमीटरला ठेवल्यावरती आता ओमेगा समजा कमी आहे. ठीक आहे, तर काय होणार, तो हळूहळू फिरतोय तर तो काय स्लिप होणार नाही. जसं स्पीड मी वाढवत जाणार ओमेगा, ठीक आहे ना, आता सेंट्रीफ्युगल फोर्सला ओमेगा न्यूमरेटर मध्ये. सो सेंट्रीफ्युगल फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ द ओमेगा. है ना, सेंट्रीफ्युगल फोर्स काय मिळणार, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे ना, म्हणजे ओमेगा वाढला की सेंट्रीफ्युगल फोर्स पण वाढणार. करेक्ट. ओके, आता बघा, ओमेगा वाढला की सेंट्रीफ्युगल फोर्स वाढत जातो. ठीक आहे, आता ओमेगा कमी असताना, सेंट्रीफ्युगल फोर्स कमी असताना हा कॉइन इथेच राहतो, हा पुढे जात नाही. का, कारण त्याच्यावरती फ्रिक्शन फोर्स पण ऍक्ट होत असतो इन दी डायरेक्शन ऑपोजिट टू दी सेंट्रीफ्युगल फोर्स. सो दिस इज फ्रिक्शन फोर्स एफ आर. ठीक आहे. अच्छा, आता तो फ्रिक्शन फोर्स मी इथे लिहितो. फ्रिक्शनल फोर्स जो आहे, ठीक आहे, तर त्याचा फॉर्म्युला असतो म्यू एम जी. वेर व्हॉट इज एम जी, एम जी इज दी वेट ऑफ द कॉइन. ठीक आहे, म्यू इज दी कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. ठीक आहे, सो एफ आर हा म्यू एम जी असतो. आता काय होणार, जसं ओमेगा वाढत वाढत गेला, याचं स्पीड वाढवत गेलो मी, तर काय होईल, ओमेगा वाढत गेला की एफ सी सेंट्रीफ्युगल फोर्स वाढत जाणार. करेक्ट. ऍट अ पर्टिक्युलर पॉइंट सेंट्रीफ्युगल फोर्स आणि फ्रिक्शनल फोर्स इक्वल होणार. ज्यावेळेस सेंट्रीफ्युगल फोर्स अजून थोडा ओमेगा वाढल्यावरती थोडासा जेव्हा वाढेल, त्यावेळेस हा कॉइन जस्ट स्लिप व्हायला सुरुवात करणार. करेक्ट. म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे, वेन दिस फ्रिक्शनल फोर्स इज इक्वल टू दिस सेंट्रीफ्युगल फोर्स, तरच तो कॉइन स्लिप होतो. ओके, सो दॅट इज आवर लॉजिक. ओके, सो लेट अस यूज दॅट लॉजिक. म्हणजे मला काढणार फ्रिक्शनल फोर्स आणि सेंट्रीफ्युगल फोर्स जेव्हा इक्वल होतील त्यावेळेस तो कॉइन जस्ट स्लिप व्हायला सुरुवात होणार. ओके, सो लेट अस सबस्टिट्यूट बघू बरं, सबस्टिट्यूट करून काय होतंय. सो ह्याचे फ्रिक्शनल फोर्सचा पहिले व्हॅल्यू मी टाकली. इट इज म्यू एम जी दॅट इज इक्वल टू सेंट्रीफ्युगल फोर्स दॅट इज एम आर ओमेगा स्क्वेअर. ओके, आता एम आणि एम कॅन्सल. ठीक आहे ना, तर मला कोणाचं व्हॅल्यू मिळालं इथे, मला व्हॅल्यू मिळालं ओमेगा स्क्वेअरचं. ठीक आहे ना, आर ला मी खाली घेतलं. सो दिस बिकम्स म्यू इंटू जी डिवायडेड बाय आर इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर. लेट अस गो टू द नेक्स्ट पेज. ठीक आहे ना, तर ओमेगा स्क्वेअरचं व्हॅल्यू मिळालं. काय आलं व्हॅल्यू, इट इज म्यू जी अपॉन आर. आम्हाला ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू मिळाली. ठीक आहे. करेक्ट. तर जसं जसं ओमेगा आर बदलेल, ठीक आहे, आणि ओमेगा त्यानुसार आपला ओमेगा बदलत राहणार. ठीक आहे. ओके, आता केलं काय पुढे बघा का त्यांनी, पुढे अजून आपण प्रॉब्लेम वाचलाच नाहीये. इफ दी अँग्युलर वेलोसिटी इज डबल्ड,
हा का, इफ द अँग्युलर वेलोसिटी इज डबल्ड ऍट व्हॉट डिस्टन्स विल द कॉइन स्टार्ट टू स्लिप. ठीक आहे, आता पहिले ह्या जो सेंटेन्सचा मी तुम्हाला अर्थ एक्सप्लेन करतो अँड देन लेट अस सॉल्व दी प्रॉब्लेम. ओके, आता बघा आता काय होणार, तो हा झाला फर्स्ट कंडिशन. ठीक आहे ना, ज्याच्यामध्ये हा ओमेगाने फिरत होता, ओमेगा. ठीक आहे, आणि तो 4 सेंटीमीटरला तो कॉइन ठेवला होता आपण. ओके, अच्छा, आता सेंट्रिफ्युगल फोर्स जो इथे ऍक्ट होतो FC, त्याचा काय काय फॉर्म्युला आहे, इट इज MR ओमेगा स्क्वेअर. सो इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ओमेगा. आता ओमेगा जर डबल केला, बघा काय इथे सेकंड कंडिशन मध्ये ह्याचा जो ओमेगा आहे तो सपोज झाला ओमेगा डॅश, तो डबल झाला म्हणजे काय, इट बिकम्स इक्वल टू 2 ओमेगा, पहिल्याच्या डबल झाला. तर काय होणार, सेंट्रिफ्युगल काय होणार त्याचा 2 ओमेगाचा स्क्वेअर, सेंट्रिफ्युगल फोर्स विल बिकम 4 टाइम्स. ठीक आहे, सेंट्रिफ्युगल फोर्स वाढणार. करेक्ट. आता सेंट्रिफ्युगल फोर्स जर वाढला, करेक्ट, तर आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला याचं नवीन रेडियस काढायचं आहे असं त्यांनी प्रॉब्लेम मध्ये सांगितलंय. ठीक आहे, सो लेट अस फर्स्ट डू दी प्रॉब्लेम, मग मी तुम्हाला त्याचं लॉजिक सांगतो. ओके, ठीक आहे, बघा आपल्याला काय करायचंय. तर आपल्याला हा म्यू एमजी तर चेंज होत नाही है ना, म्यू एमजी एमजी त्याचा कॉन्स्टंट राहणार, म्यू पण कॉन्स्टंट आहे. सो फ्रिक्शनल फोर्स इज कॉन्स्टंट. करेक्ट, तो फ्रिक्शनल फोर्स कॉन्स्टंट आहे. हा का, पण आपला हा तर वाढलेला आहे, आपला हा सेंट्रिफ्युगल फोर्स, कारण ओमेगा डबल झाला. करेक्ट, तर आपल्याला काय करावं लागेल, FC ला परत आधीच्या व्हॅल्यू एवढं आणावं लागेल. मग कसं आणणार, आपल्याला R कमी करावा लागेल. करेक्ट, तर तो तेवढ्याच्या ओरिजिनल व्हॅल्यूवरती येईल. करेक्ट. अच्छा, तर मग ह्याला कसं करायचं आता बघूया. ठीक आहे, सो नवीन ओमेगा काय आहे, ओमेगा डॅश, त्याचा स्क्वेअर इक्वल टू काय येणार, म्यूजी अपॉन R डॅश. बघा का, फर्स्ट कंडिशन मध्ये द रेडियस वॉज R. ठीक आहे, आता सेकंड कंडिशन मध्ये आपल्याला कळलेलं आहे की याला कॉइनला जवळ आणावं लागेल. सो लेट द न्यू रेडियस बी R डॅश. ओमेगा डॅश ला रेडियस इज R डॅश. सो ओमेगाचा फॉर्म्युला होता ओमेगा स्क्वेअर इक्वल टू म्यूजी अपॉन R पहिल्या कंडिशन मध्ये. सेकंड कंडिशन मध्ये ओमेगा डॅशचा स्क्वेअर विल बी इक्वल टू म्यूजी अपॉन R डॅश. ठीक आहे, हे झाला सेकंड कंडिशन मधला फॉर्म्युला. नाव लेट अस सबस्टिट्यूट, बघा बरं सबस्टिट्यूट करून. सो ओमेगा डॅश इज 2 ओमेगा, सो दिस विल बिकम 2 ओमेगा द होल स्क्वेअर इक्वल्स टू म्यूजी अपॉन R डॅश. ठीक आहे, सो दिस बिकम्स 4 ओमेगा स्क्वेअर इक्वल्स टू म्यूजी अपॉन R डॅश. आता R डॅश वर जाईल, ओमेगा स्क्वेअर खाली येईल. ठीक आहे, सो R डॅश विल बी इक्वल टू, बघा काय येणार, म्यूजी अपॉन 4 ओमेगा स्क्वेअर. करेक्ट. अच्छा, आता पुढे काय करायचं बघा. ठीक आहे, सो व्हॉट विल बी द नेक्स्ट. हा, करेक्ट, आता पुढे काय करणार तुम्ही. ठीक आहे, आता आपण ओमेगाची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू. करेक्ट. हा, ओके, सो येस करेक्ट. ओके, सो ओमेगाची व्हॅल्यू काय होती इथे, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ ओमेगा, और व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ ओमेगा स्क्वेअर, इट इज म्यूजी अपॉन आर. बघा का, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ ओमेगा स्क्वेअर, इट इज म्यूजी अपॉन आर. ओके, सो लेट अस सबस्टिट्यूट दॅट. सो दिस विल बी म्यूजी अपॉन 4 इंटू ओमेगा स्क्वेअर. ओमेगा स्क्वेअर इज म्यूजी अपॉन आर. करेक्ट, म्यूजी कॅन्सल, हा आर जाणार वरती, सो आर वर गेला डिवायडेड बाय 4. ठीक आहे ना, हे सगळं आपलं आर डॅशचं चालू आहे का, दिस इज आर डॅश, दिस इज आर डॅश. ठीक आहे, सो अच्छा, आता ओरिजिनल रेडियस आर किती दिला होता त्यांनी, 4 सेंटीमीटर. बघा का, सो दिस विल बी 4 सेंटीमीटर डिवायडेड बाय 4. सो आर डॅश किती आला तुमचा, 1 सेंटीमीटर. गेटिंग इट. थोडक्यात लॉजिक काय आहे की हा सेंट्रिफ्युगल फोर्सचा हा फॉर्म्युला आहे ना, ओमेगाचा स्क्वेअर. ठीक आहे ना, आता दिस विल बिकम ओमेगा डॅश स्क्वेअर है ना, नवीन. ठीक आहे ना, सो नवीन काय येणार, इट विल बी MR डॅश ओमेगा डॅशचा स्क्वेअर. ठीक आहे, आता हा जर का डबल झाला तर आर ला 1/4 करावा लागेल, कारण 2 ओमेगाचा स्क्वेअरला 4 टाइम्स होतं. याला परत सेम करायला आर ला आपल्याला 1/4 करावं लागतं. मग आलं का आन्सर 1/4. तर येस, हे R/4 हे आन्सर आलं. ठीक आहे, तो 4 सेंटीमीटर डिवायडेड बाय 4, आन्सर विल बी 1 सेंटीमीटर. आता पहिले बघू आपण 1 सेंटीमीटर ऑप्शन मध्ये आहे का, बघा बरं 1 सेंटीमीटर आहे का ऑप्शन मध्ये. येस, 1 सेंटीमीटर ऑप्शन मध्ये ऑलरेडी आहे. ठीक आहे, सो दिस इज द आन्सर. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड द प्रॉब्लेम. ठीक आहे, तर हा थोडासा डिफिकल्ट होता, बट इट वॉज आस्क्ड इन सीईटी ओनली. ठीक आहे, आता परत हा ह्या टाइपचा जर प्रॉब्लेम आला, सो यू शुड बी एबल टू सॉल्व्ह दिस. फक्त हा नवीन फॉर्म्युला होता, ऍक्च्युअली दिस इज द फॉर्म्युला फ्रॉम 11th स्टँडर्ड, की फ्रिक्शनल फोर्स इज म्यू इंटू एमजी. करेक्ट, सो हा सेंट्रिफ्युगल फोर्स आणि फ्रिक्शनल फोर्स जेव्हा इक्वल होतील त्यावेळेस तो कॉइन स्लिप व्हायला सुरुवात होतो.
करेक्ट. आणि सेंट्रिफ्युगल फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ ओमेगा. मग हा जर डबल झाला तर रेडियसला 1/4 करावं लागतं. जर तेवढाच, कारण फ्रिक्शनल फोर्स तर चेंज होत नाही, मास कॉन्स्टंट आहे, जी पण सेमच राहतोय, म्यू पण सेमच राहतोय. करेक्ट. म्हणून त्याला आपल्याला रेडियस 1/4 करावं लागतं. ओके, सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ओके, आता हा पुढचा प्रॉब्लेम. ओके, नाउ सी, हा पण प्रॉब्लेम आता सीईटीचाच आहे. ठीक आहे. आणि मी म्हणेन की हा प्रॉब्लेम थोडा डिफिकल्ट आहे. ठीक आहे, मोठा पण आहे आणि जरा डिफिकल्ट पण आहे. ठीक आहे. सो आणि दिस प्रॉब्लेम इज अ कॉम्बिनेशन ऑफ युअर सर्क्युलर मोशन अँड इलेस्टिसिटी. ठीक आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला इलेस्टिसिटीचा एक फॉर्म्युला यूज करायचा आहे. ओके, सो लेट अस स्टार्ट विथ दिस प्रॉब्लेम. पहिले मी प्रॉब्लेम पूर्ण वाचतो अँड देन वी विल स्टार्ट सॉल्विंग. मग ह्याला सॉल्व्ह करायला आपण सुरुवात करूया. ओके, सो अ टॉय कार्ट इज टाईड टू द एंड ऑफ एन अनस्ट्रेच्ड स्ट्रिंग ऑफ लेंथ एल. बघा का, हे अनस्ट्रेच स्ट्रिंग म्हणजे हे रबरचं स्ट्रिंग आहे. ठीक आहे, तर ह्याचं लेंथ एल आहे आणि इथे एक टॉय कार्ट म्हणजे एक गाडी इथे त्याला अटॅच केलेलं आहे. ठीक आहे. नाउ व्हेन रिव्हॉल्व्ड द टॉय कार्ट मूव्ज इन हॉरिझॉन्टल सर्कल विथ रेडियस 2l. आता हे रबर आहे. ठीक आहे ना. ठीक आहे ना. तर रबर ह्याला फिरवलं तर हे एक्सटेंड होणार. ठीक आहे. तर आता ह्याचं आता एक्सटेंड किती झालं ते, तर डबल एक्सटेंड, डायरेक्ट 12 एवढी लेंथ झाली. ठीक आहे ना. ह्याला जेव्हा मी रोटेट केलं त्यावेळेस. ठीक आहे, बघा का किती लेंथ झाली, तर 12 झाली. ठीक आहे. आधी ओरिजिनल लेंथ किती होती, तर एल होती. करेक्ट. आता हा सर्कल मध्ये रोटेट करतोय है ना. बघा, अ टॉय कार्ट इज, बरं पहिल्यांदा मी पूर्ण प्रॉब्लेम एकदा रीड करतो आणि मग हे एक्सप्लेनेशन सुरू करतो. अ टॉय कार्ट इज टाईड टू द एंड ऑफ एन अनस्ट्रेच्ड स्ट्रिंग ऑफ लेंथ एल. When revolved, the toy cart moves in a horizontal circle with radius 12 and time period is t. ठीक आहे, ते लिहून घेऊ. Time period is t. If it is speeded until it moves in a horizontal circle of radius 3l with time period t1, the relationship between t and t1 is dash. ठीक आहे ना. Hooke's law is obeyed. हे एवढं त्यांनी दिलेलं आहे. ओके, आता परत एकदा एक्सप्लेनेशन सुरू करतो मी. बघा का, अ टॉय कार्ट इज टाईड टू द एंड ऑफ एन स्ट्रिंग ऑफ लेंथ एल. हे एवढं झालं. वेन रिवॉल्ड द टॉय कार्ट मूव्स इन अ हॉरिझॉन्टल सर्कल विथ रेडियस 12. म्हणजे हा एल होता तो डबल झाला. करेक्ट. ठीक आहे ना. बघा का, ही झाली कंडिशन 1. आता कंडिशन 2 नंतर येणार आहे. ओके ना. तर पहिले एल होता, आता हा डबल. आता कंडिशन 1 मध्ये रेडियस किती आहे या सर्कलचं, तर 12. बघा का, कंडिशन 1 मध्ये रेडियस इज 12. ओके. कंडिशन 1 मध्ये ओरिजिनल लेंथ एल होती, कितीने वाढली ती, टोटल फायनल लेंथ किती झाली, 12. वाढली कितीनी, एल नी वाढली. ठीक आहे. सो इन्क्रीज इन लेंथ त्याला काय म्हणतो आपण, डेल्टा एल. तो इथे डेल्टा एल किती आला, एल आला. ठीक आहे. आणि रेडियस किती आहे, तर 2l आहे. हे आपल्याला यूज करायचं आहे कंडिशन केस 1 मध्ये. आणि त्यावेळेस त्याची टाइम पिरियड आहे टी. हे बघा मी स्क्वेअर केलं. ठीक आहे. सेकंड कंडिशन. आता सेकंड कंडिशन, इफ इट इज स्पीडेड अप, अजून वाढवला. एक्सटेन्शन काय होतं, बिकॉज ऑफ सेंट्रिफ्युगल फोर्स. स्पीड वाढवलं की सेंट्रिफ्युगल फोर्स वाढणार, अजून ते एक्सटेंड होणार. तर कितीने एक्सटेंड झालं, ते किती झाला त्याचा रेडियस, 3l झाला. बघा का, तो पहिले एवढा होता, आता तो झाला 3l. 1l 2l आणि 3l. हे एवढं त्याचं आता रेडियस झालं. आणि हा एवढ्या मोठ्या सर्कल मध्ये आता हा फिरणार. त्याचं न्यू टाइम पिरियड इज टी डॅश. आता बघा, हे मला रेडियस काढायचं. आता ह्याचं रेडियस किती आहे ह्या सर्कलचं, तर ह्याचं जे रेडियस आहे दॅट इज 3l. ठीक आहे. तर ह्याला आपण टी डॅश म्हटलं, ह्याला आपण म्हणू आर डॅश. ठीक आहे. टाइम पिरियड इज टी डॅश, रेडियस इज आर डॅश. ओके. नेक्स्ट, आता ओरिजिनल लेंथ किती होती त्याची, तर ती एल होती. करेक्ट. तर हा ना ओरिजिनल लेंथ, आता त्याचं किती झाली लेंथ, 3l. करेक्ट. एक्सटेन्शन किती झालं, त्याला आपण म्हणू डेल्टा एल डॅश. किती झाला, तो आधी एल होता, आता 3l झाला. सो एक्सटेन्शन इज 2l. ठीक आहे. बघा का, त्याला मी परत स्क्वेअर केलं, रेक्टँगल केलं. एक्सटेन्शन, रेडियस, टाइम पिरियड. एक्सटेन्शन, रेडियस, टाइम पिरियड. करेक्ट. टाइम पिरियड इज टी, रेडियस इज 2l. टाइम पिरियड इज टी डॅश, रेडियस इज 3l. एक्सटेन्शन कसं काढलं आपण, ओरिजिनल लेंथ एल होती, वाढली कितीनी, एल नी वाढली. एक्सटेन्शन इज एल. ओरिजिनल लेंथ एल होती, आता 3l झाली, कितीनी वाढली, 2l ने वाढली. ओके. ठीक आहे. इथपर्यंत क्लिअर. आता पुढे जाऊया.
ओके, तर हे झालं कंडिशन 1 आणि कंडिशन 2. हे सगळं मी इथे लिहिलं. नाउ लेट अस गो टू दी नेक्स्ट पेज. ठीक आहे. आता हुक्स लॉ इज ओबेड. सो नेक्स्ट पेज, जसं मी सांगितलं इलेस्टिसिटी, सो वी हॅव टू यूज द फॉर्म्युला फॉर यंग्स मॉड्युलस. ठीक आहे. सो व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर वाय? स्ट्रेस अपॉन स्ट्रेन. ठीक आहे. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर स्ट्रेस? फोर्स अपॉन एरिया divided by what is the formula for strain? It is the original length, change in length upon original length. ठीक आहे ना. सो डेल्टा एल अपॉन एल. ठीक आहे ना. कॅपिटल एल घेऊया आपण, ते मागचं कन्फ्युजन नको व्हायला म्हणून. ओके, सो ह्याला वर घेऊ. सो देअरफॉर यू विल गेट y इक्वल्स टू एफ अपॉन ए इंटू एल अपॉन डेल्टा एल. ठीक आहे. ठीक आहे. आता ह्याच्यावरनं मी एफ ची व्हॅल्यू काढणार. ओके, बघा काय, ह्याच्यावरनं मी एफ ची व्हॅल्यू काढणार. काय येणार? सो देअरफॉर ए आणि डेल्टा एल वर जाईल, वाय ए डेल्टा एल, आणि हा एल खाली येईल, इज इक्वल्स टू युअर एफ. इक्वेशन नंबर 1. ओके, नेक्स्ट. आता बघा, हा एफ होता. आता नेक्स्ट, आता हा गोल फिरतोय, त्याच्यावर कुठला फोर्स ऍक्ट होणार? सेंट्रिफ्युगल फोर्स. करेक्ट. तर त्याचा एक फॉर्म्युला मी लिहितो. सो व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर सेंट्रिफ्युगल फोर्स? इट इज mv स्क्वेअर अपॉन आर किंवा mr ओमेगा स्क्वेअर. आता इकडे आपल्याकडे ओमेगा आहे. करेक्ट. सो वी विल यूज द फॉर्म्युला ऑफ mr ओमेगा स्क्वेअर, दॅट इज इक्वल टू सेंट्रिफ्युगल फोर्स. इक्वेशन नंबर 2. करेक्ट. अच्छा, व्ही का नाही वापरला, ओमेगा का वापरला? कारण आपल्याकडे टी आणि टी डॅश आहे. टी आणि टी डॅश कोणाच्या फॉर्म्युल्यामध्ये येतात? तर ओमेगाच्या फॉर्म्युल्यामध्ये येतात. ओके, म्हणून आपण हे एवढं इथे यूज केलं आहे. ठीक आहे. हा, ओके, ठीक आहे. सो नाव इथे पण एफ आर एच एस दोघांचे इक्वल आहेत. सो वी कॅन इक्वेट दी एल एच एस. ठीक आहे. सो लेट अस इक्वेट दी एल एच एस. तो काय येणार बघा, वाय ए डेल्टा एल अपॉन एल इक्वल्स टू एम आर इंटू ओमेगा स्क्वेअर. आता ओमेगाला मी काय लिहिणार? 2 पाय बाय टी, त्याचा होल स्क्वेअर. ओके, ठीक आहे. अच्छा, आता मला टी ची व्हॅल्यू पाहिजे. करेक्ट. तर टी ची व्हॅल्यू कशी काढायची बघू. ठीक आहे. सो बघा, हे डायरेक्टली करत नाही मी, तर तुम्हाला कन्फ्युजन होईल. ठीक आहे. हे हा होणार एम आर इंटू 4 पाय स्क्वेअर, आणि हा होणार खाली टी स्क्वेअर. ओके, तर हा टी स्क्वेअर मी इकडे घेतो. बघा का, टी स्क्वेअर मी या साईडला घेतला, इज इक्वल टू हा झाला एम आर इंटू 2 पाय द होल स्क्वेअर. तसंच लिहूया आपण सध्या, आणि याला एल नी मल्टिप्लाय करूया. हा एल वर गेला, आणि वाय ए डेल्टा एल खाली आले, टू डेल्टा एल खाली आलं. करेक्ट. अच्छा, आता बघा, यंग्स मॉड्युलस त्या मटेरियलचं क्रॉस सेक्शनल एरिया 4 पाय. ठीक आहे. मास आणि लेंथ हे कॉन्स्टंट राहतं. सो व्हॉट आर दी व्हेरिएबल्स? आर आणि डेल्टा एल हे त्याचे व्हेरिएबल्स आहेत. ठीक आहे. सो व्हॉट आय गेट? टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर अपॉन डेल्टा एल. हे सगळे कॉन्स्टंट इक्वल टू च्या प्रोपोर्शनल झाल्यावरती निघून गेले. करेक्ट. सो वी गेट टी स्क्वेअर इक्वल्स टू आर अपॉन डेल्टा एल. ठीक आहे. इथपर्यंत कळलं का? आता डायरेक्टली सबस्टिट्यूट करा केस 1 आणि केस 2. ठीक आहे. बघा इथे डायरेक्टली. ठीक आहे. सो आपण लिहूया टी स्क्वेअर, ठीक आहे ना, इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू हे होतं ना, आर अपॉन डेल्टा एल. सो टी स्क्वेअर इज इक्वल टू जर केलं तर के इंटू आर अपॉन डेल्टा एल येणार. करेक्ट. तर हे आपल्याला, हा फॉर्म्युला आपल्याला केस 1 आणि केस 2 साठी यूज करायचा आहे. ठीक आहे. सो बघा, केस 1 आणि केस 2. तर परत आपण मागच्या पेजवर जाऊया, आणि मी हे सगळं लिहून घेतो. केस 1 मध्ये काय व्हॅल्यूज आहेत आणि केस 2 मध्ये काय व्हॅल्यूज आहेत, आणि मग आपण ते सबस्टिट्यूट करू. ओके, सो लेट मी राईट इट डाऊन. बघा इथे आता केस 1 मध्ये काय काय व्हॅल्यू होत्या. डेल्टा एल इज एल. बघा का, डेल्टा एल इज इक्वल टू एल. नेक्स्ट इज रेडियस इज 12. रेडियस इज 12 अँड टाइम पिरियड इज कॅपिटल टी. आहे का? येस, टाइम पिरियड इज कॅपिटल टी. आता केस 2 च्या व्हॅल्यू लिहून घेऊ. टी डॅश आर डॅश इज 3L. ठीक आहे. टाइम पिरियड इज टी डॅश. Radius is r dash which is 3L, and extension is delta L dash which is 2L. ठीक आहे. एक्सटेंशन डेल्टा एल डॅश होता, दॅट इज हाऊ मच? दॅट इज 12. ठीक आहे. नाउ करा सबस्टिट्यूट. ठीक आहे ना. सो टी स्क्वेअर, बघा का, टी स्क्वेअर इज इक्वल्स टू के इंटू आर बाय डेल्टा एल. आर किती आहे? 2L आहे. डेल्टा एल किती आहे? एल आहे. ठीक आहे. इक्वेशन नंबर 1. ठीक आहे.
सो हे कॅन्सल करा. सो टी स्क्वेअर इक्वल्स टू 2k येतं. याला आपण घेऊया इक्वेशन नंबर 1. नेक्स्ट आता ह्याला सॉल्व्ह करू. ठीक आहे ना. सो हिअर टी डॅश द होल स्क्वेअर इक्वल्स टू काय येणार, के इंटू काय होतं, आर अपॉन डेल्टा एल, म्हणजे आर डॅश अपॉन डेल्टा एल डॅश. करेक्ट. सो टी डॅशचा स्क्वेअर किती आला, के मल्टिप्लाय बाय व्हॉट इज आर डॅश, किती आहे तो आर डॅश 3l आहे, डिवाइडेड बाय डेल्टा एल डॅश किती आहे 2l आहे. ठीक आहे ना. सो टी डॅशचा स्क्वेअर इज इक्वल टू किती आला, के इंटू 3/2, म्हणजे 3k डिवाइडेड बाय 2. ठीक आहे, इक्वेशन नंबर 2. ओके. अच्छा, नाव लेट अस सी आपल्याला काढायचं काय आहे. ठीक आहे, आता ते आपण बघूया आपल्याला नेमकं काढायचं काय. रिलेशनशिप बिटवीन टी अँड टी1. हा हे बघा, टी अँड टी1. ठीक आहे ना. सो टी1 डिवाइडेड बाय टी, टी1 डिवाइडेड बाय टी आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, त्याच्यावरनं हे रिलेशन येईल. ओके. सो डू इट. टी1 डिवाइडेड बाय टी. ठीक आहे ना. टी1 डिवाइडेड म्हणजे टी म्हणजे टी डॅश डिवाइडेड बाय टी. ठीक आहे, त्यांनी टी1 घेतलं, आपण टी डॅश घेतलं होतं. सो डिवाइडिंग इक्वेशन 2 बाय इक्वेशन 1. ठीक आहे ना. काय केलं त्यांनी, इक्वेशन 2 डिवाइडेड बाय इक्वेशन 1. ठीक आहे, कसं येणार बघा बरं. इक्वेशन 2 मध्ये काय, सो टी डॅश स्क्वेअर. ठीक आहे, काय आलं हे, टी डॅश स्क्वेअर इज इक्वल टू काय होतं 3k/2. ठीक आहे ना. आणि डिवाइड बाय इक्वेशन 1. इक्वेशन 1 काय, टी स्क्वेअर, आणि इकडे काय होतं, इट इज 2k. ठीक आहे, तर के आणि के कॅन्सल. ठीक आहे ना. सो टी डॅश अपॉन टी द होल स्क्वेअर इक्वल्स टू काय आलं हे 3/4. सो स्क्वेअर रूटिंग बोथ द साइड्स, वी गेट टी डॅश अपॉन टी इक्वल्स टू √3/2. करेक्ट. सो टी डॅश काय मिळाला मला, √3/2 इंटू टी. आहे का बघा कुठे टी डॅशची व्हॅल्यू, टी1 ची व्हॅल्यू √3/2 इंटू टी. येस, इट इज ऑलरेडी there. So option D is the correct option. ठीक आहे. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे ना. सो टी डॅश ची व्हॅल्यू काय मिळाली, इट इज √3/2 इंटू टी. ठीक आहे, त्याला काय केलेलं, दोन कंडिशन दिलेले. पहिल्या कंडिशन मध्ये तो एल आहे, तो त्याचं रेडियस 2l होतं. ठीक आहे ना. आणि एक्सटेन्शन आपण काढलं आहे ना, ओरिजिनल एल टोटल होतं 2l. सो एक्सटेन्शन वॉज l-12 विच वॉज एल. टाइम पिरियड वॉज टी. सेकंड कंडिशन, टाइम पिरियड इज टी डॅश किंवा टी1. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये रेडियस त्याचं 3l होतं. आता रेडियस तर 3l आहे, दॅट इज ओके. ओरिजिनल लेंथ एल होती, आता 3l झाली. मग तो एक्सटेन्शन म्हणजे इन्क्रीज इन लेंथ किती आली, तर 3l - l विच इज 2l. करेक्ट. नंतर मग आपण नेक्स्ट काय केलं, यंग्स मॉड्युलस काढला आणि सेंट्रीफ्युगल फोर्स काढला, दोघांना इक्वेट करून टाकलं. तर त्याच्यानुसार आपल्याला हे सगळं टी ची व्हॅल्यू काढली, कारण मला टाइम पिरियड पाहिजे होता. हे बाकी सगळं कॉन्स्टंट आहे, तो डायरेक्टली प्रोपोर्शनल ते आलं. त्यानंतर त्याला इक्वल टू केलं आणि मग कंडिशन 1 कंडिशन 2 घेतले, हे इक्वेशन मिळालं. ओके. याच्यात डेल्टा एल आर टी, डेल्टा एल डॅश आर डॅश आणि टी डॅश ह्याच्यात सबस्टिट्यूट केलं. ठीक आहे ना. सो के इंटू हे आलं, इथे हे आलं, तर हे दोन इक्वेशन मिळाले. मग 2 ला 1 ने डिवाइड केलं. करेक्ट. अँड वी गॉट दी आन्सर ॲज √3/2 इंटू टी. ओके, तर हा मोठा प्रॉब्लेम होता, पण हा प्रॉब्लेम सीईटी लाच विचारलेला होता. करेक्ट. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. Okay, so now let us go to the next one. Okay, ठीक आहे. सो लेट अस ट्राय टू डू दिस प्रॉब्लेम ना. आता हा बघूया, हा सॉल्व्ह करायला ट्राय करू. सो लेट मी रीड दिस प्रॉब्लेम. आता हा मागच्या सारखा नाहीये, हा जरा छोटा आहे. ओके, सो लेट अस स्टार्ट. अ बॉडी इज मुव्हिंग इन अ सर्कल, सर्क्युलर ऑर्बिट विथ स्टॅटिक फ्रिक्शन 0.2. बघा का, म्हणजे सर्क्युलर ऑर्बिट मध्ये तो मूव्ह होतोय आणि त्याचा स्टॅटिक फ्रिक्शन दिलाय 0.2. ओके. इफ द रेडियस थ्रू विच द बॉडी रिव्हॉल्व्स इज 100 मीटर, तर याचा रेडियस 100 मीटर आहे. ठीक आहे, आणि जी दिलेला 9.8. देन मॅक्झिमम स्पीड विच विथ विच द बॉडी रिव्हॉल्व्स इज डॅश. ठीक आहे, तर आपला फॉर्म्युला ऑलरेडी आहे आपल्याकडे. इट इज रूट ऑफ म्यू आर जी. करेक्ट. So let us substitute now. This v is the maximum speed with which the body can revolve. ठीक आहे, ते तिथे फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं नव्हतं. करेक्ट ना. तर त्याच्या पुढे काय होणार, तर ती बॉडी स्लिप होणार. ओके, म्हणजे कार जर चालली आहे तर ती मॅक्झिमम स्पीड ती एवढंच ठेवू शकते. त्यापेक्षा जर त्यांनी कारने स्पीड वाढवलं तर ती स्किड होणार, रोडच्या बाहेर फेकली जाणार. ओके, जर ती कार सर्कल टर्न घेत असते तर. ठीक आहे, तर त्याचा हा तो फॉर्म्युला होता. ओके, सो लेट अस डू इट नाव. सो म्यू आर जी, सो म्यू इज 0.2, R is 100 meter and G is 9.8. करेक्ट. तर आता हे आपल्याला करायचं आहे. सो दिस विल बिकम, ह्याचा 1 0 इकडे टाकू, 1 0 इकडे टाकू. ठीक आहे, सो रूट ऑफ
2 into 98 that is root of 196, त्याचा रूट असतो 14 मीटर पर सेकंड. आहे का आन्सर? येस, 14 पर मीटर पर सेकंड आन्सर हे ऑप्शन आपल्याकडे आहे. ठीक आहे. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. आता हा प्रॉब्लेम बघा इझी होता, मागच्या ह्याच्या सारखा मोठा नव्हता. ओके, लेट अस गो टू द नेक्स्ट वन. हा बरं, उद्या 11 तारीख आहे सॅटर्डेला. ठीक आहे, तर उद्या आता आपला हा फिजिक्सचा लेक्चर आहे आज 10 तारखेला फ्रायडेला, करेक्ट. सो उद्या 11 तारखेला केमिस्ट्रीचा लेक्चर राहील सॅटर्डेला, आणि केमिकल कायनेटिक्स वरती तो लेक्चर राहणार आहे. ओके, ठीक आहे. सो लेट अस डू दिस प्रॉब्लेम नाव. ओके, सो लेट मी रीड दिस प्रॉब्लेम फर्स्ट अँड देन वी विल सी हाऊ टू सॉल्व दिस प्रॉब्लेम. ओके, आता हा प्रॉब्लेम पण सीईटीचाच आहे. हा मी सॉल्व्ह केलेला आहे, पण हा प्रॉब्लेम थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे. ठीक आहे. सो आणि ह्याच्यामध्ये फिजिक्स असं नाहीये, ह्याचं तुम्हाला 10th 8, 9, 10th जे जॉमेट्री आहे ते याच्यामध्ये आपल्याला यूज करायचं आहे. ओके, सो फर्स्ट लेट मी रीड द प्रॉब्लेम. अ सायक्लिस्ट गोज अराउंड अ सर्क्युलर पाथ ऑफ सर्कम्फरन्स दिलेला आहे बघा. अ सायक्लिस्ट गोज अराउंड अ सर्क्युलर पाथ, हा सायक्लिस्ट फिरतोय आणि त्याचा सर्कम्फरन्स दिलाय का, म्हणजे 2πr दिलाय. किती 2πr दिलाय? इट इज 34.3 मीटर. हा 2πr दिलाय. ठीक आहे. इन रूट 22 सेकंड्स. आता एक सर्कल काढायला त्याला एवढा टाइम लागतो. सो दॅट इज द टाइम पिरियड. किती दिलाय त्यांनी? रूट ऑफ 22 सेकंड एवढा त्यांनी टाइम लागतो त्याला. ठीक आहे. अँगल मेड बाय हिम विथ द व्हर्टिकल इज डॅश. पहिले आता लेट मी एक्सप्लेन यू द प्रॉब्लेम. ऍक्च्युली ह्या प्रॉब्लेम मध्ये बँकिंग ऑफ रोडचा फॉर्म्युला यूज करायचा आहे. सो फर्स्ट लेट मी राईट डाऊन दी फॉर्म्युला फॉर बँकिंग ऑफ रोड. ठीक आहे, तो काय फॉर्म्युला होता ह्याच्यामध्ये बँकिंग ऑफ रोडचा? टॅन थिटाचा फॉर्म्युला होता. ओके, सो टॅन थिटा इज व्ही स्क्वेअर अपॉन आर जी. करेक्ट. व्ही इक्वल्स टू रूट ऑफ आर जी टॅन थिटा, त्याच्यावरून हा फॉर्म्युला येतो. सो टॅन थिटा इज व्ही स्क्वेअर अपॉन आर जी, हा फॉर्म्युला आपल्याला इथे यूज करायचा आहे. ठीक आहे. आणि मग आपल्याला टॅन थिटा, तर तुम्ही म्हणणार की टॅन थिटा तर बँकिंग ऑफ रोडचा आहे. करेक्ट. ह्या इथे कुठे बँकिंगचा आहे? बँकिंग नाही ना, रोडचा स्ट्रेट दिलेला आहे. ठीक आहे. अच्छा, तो सायकलिस्ट काय करतो? सायकलला जर मला सायकल चालवतो मला टर्न घ्यायचं तर मी टर्न जिथे घेतो तिथे मी वळतो, बाईक किंवा सायकल चालवताना. करेक्ट. तर तो जो अँगल आहे वळल्याचा आणि बँकिंग ऑफ रोडचा अँगल आहे हा सेमच असतो. ओके, म्हणून ह्याला फॉर्म्युला भले ही फ्लॅट रोड आहे तरी बँकिंग ऑफ रोडचाच फॉर्म्युला ह्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला यूज करायचा आहे. ओके, तर तो एक पॉइंट ह्या प्रॉब्लेम मध्ये वेगळा आहे, म्हणून हा थोडा वेगळा प्रॉब्लेम होता, म्हणून आम्ही इथे घेतलेला आहे. ओके, सो लेट अस डू इट नाव. सो टॅन थिटा इज व्ही स्क्वेअर अपॉन आर जी, हेच आपल्याला काढायचं आहे ऍक्च्युअली मध्ये. ओके, तर आर तर दिलेला आहे त्यांनी ऑलरेडी, हे 2π. ठीक आहे, तर सेपरेटली लिहून घेतो मी. इथे बघा आर काय येणार बघा इथे. हे बघा मी कसं करतोय. सो दिस इज 34.3 डिवायडेड बाय 2π. एकही व्हॅल्यू मी आता सबस्टिट्यूट करत नाही, कारण हे सगळं कॅन्सल होणार आणि एंडला सबस्टिट्यूट करून आपल्याला सॉल्व्ह करायचं. आता जर तुम्ही सबस्टिट्यूट केलं आणि आताच कॅन्सलेशन आणि कॅल्क्युलेशन करत बसलात तर तुमचा वेळ वाया जाणार. सो दिस इज दी आर. ठीक आहे. अच्छा, तर वेलोसिटी. वेलोसिटी काय आहे? एक सर्कल त्यांनी कंप्लीट केलं, डिस्टन्स किती कव्हर केलं? सर्कम्फरन्स एवढं 34/3, आणि हा झाला तुमचा यातला टाइम. ठीक आहे. सो वेलोसिटी इज डिस्टन्स अपॉन टाइम. ठीक आहे, डिस्टन्स किती आहे? तर 34.3 डिवायडेड बाय टाइम किती आहे? रूट ऑफ 22. ह्याला असं दिलं, ह्याला परत काही सॉल्व्ह करायला मी गेलो नाही. ठीक आहे. अच्छा, वेलोसिटी आणि आर मिळाला. नाव आय विल सबस्टिट्यूट. ठीक आहे. आता बघा का, सो लेट अस गो टू द नेक्स्ट पेज. सो टॅन थिटा इज व्ही स्क्वेअर अपॉन आर जी. ठीक आहे, आता ह्याला मी असं लिहितो, व्ही स्क्वेअर इंटू 1 अपॉन आर जी असं लिहिलं. ठीक आहे. आता मी ह्याला व्ही ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करतो. बघा आता व्ही ची व्हॅल्यू किती आहे? ही एवढी, 34.3 डिवायडेड बाय रूट 22, त्याचा स्क्वेअर इंटू 1 अपॉन आर जी. आता आर ची सबस्टिट्यूट करू. आर ची काय व्हॅल्यू आहे? 34.3 डिवायडेड बाय 2π इंटू जी इज 9.8. ठीक आहे. ओके, हे एवढं आलं. आता बघा, हा एक 34.3 आणि हा स्क्वेअर एकाचा, तो कट होणार. ठीक आहे. तो इथे वरती 34.3 येणार आणि रूट 22 चा स्क्वेअर, त्याचा 22 येईल. ठीक आहे. करेक्ट. हे कट झालं. आता हा 2π जाणार वरती. सो दिस विल बी मल्टिप्लाय बाय 2π डिवायडेड बाय 9.8. ठीक आहे, हे एवढं आलं. ओके, आता बघा 2 1 जा 2, 2 11 जा
हे एवढं आलं. ओके, ठीक आहे. आता बघा हे 34.3 इंटू पाय विच इज 3.14 डिवाइडेड बाय 11 इंटू 9.8 हे आन्सर आलं. हा का, ठीक आहे. नेक्स्ट आता पुढे काय करायचं, ठीक आहे. आता मी ह्याला 34.3 इंटू 3.14 ठीक आहे, मग 9.8 इंटू 11 हे असं करत बसलो तर भरपूर वेळ वाया जाणार. तर असं काही करायचं नाही. सो आय विल टेल यू सम ट्रिक्स ओव्हर हिअर ज्याच्याने तुम्हाला हे यूज करायचं. आता पहिलं जो कन्सेप्ट मी सांगतोय ती ट्रिक आपल्याला भरपूर ठिकाणी यूज करायची आहे. ओके, सो सी इथे बघा व्यवस्थित, इथे लक्ष देऊन. सो दॅट ट्रिक इज पाय स्क्वेअर इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 10, ठीक आहे, विच इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू जी. ओके, सो काय येणार, पाय स्क्वेअरची व्हॅल्यू बघा का, पाय स्क्वेअर इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू जी. करेक्ट. सो इफ यू स्क्वेअर रूट बोथ द साइड्स किंवा जी ला पाय स्क्वेअर लिहू शकतो, ठीक आहे. सो पुट इट. सो इथे येणार 34.3 पाय डिवाइडेड बाय 11 इंटू पाय स्क्वेअर. पाय आणि पाय कॅन्सल, आपलं सॉरी 11 इंटू पाय स्क्वेअर, ठीक आहे. ते किती आलं हे 34.3 डिवाइडेड बाय 11 इंटू पाय हे एवढं आलं. ठीक आहे, लेट अस गो टू द नेक्स्ट पेज. अरे तर दुसरा प्रॉब्लेम आला. ठीक आहे. सो हे मला मिळालं, इथेच करूया. 34.3 डिवाइडेड बाय 11 इंटू पाय, ठीक आहे ना, 11 इंटू पाय. करेक्ट. अच्छा, आता पायची व्हॅल्यू किती येते तर 3.14. करेक्ट. सो दिस बिकम्स 34.3 डिवाइडेड बाय 11 इंटू 3.14. ठीक आहे. आता ह्याला जर मग मी मल्टिप्लाय केलं, ठीक आहे, बघा का 3.1 इंटू 11, ठीक आहे ना, किंवा 3.14 इंटू 11 4 जा 44, 11 1 जा 11 15, ठीक आहे, 11 3 जा 33 आणि एक 34, ठीक आहे. तर अप्रॉक्सिमेटली 34 पॉईंट समथिंग येत आहे. करेक्ट. सो हे दोन आणि हे सगळं कॅन्सल होतं, आन्सर बिकम्स 1. ठीक आहे. सो इफ tan थीटा इज इक्वल टू 1, थीटा विल बी इक्वल टू 45. करेक्ट. आता बँकिंग ऑफ रोडचा 45 जो थीटा आला तोच त्या सायकलिस्टचा अँगल असतो. ठीक आहे. अच्छा, पण त्यांनी म्हणले विथ दी व्हर्टिकल. करेक्ट. तर 45 आहे हॉरिझॉन्टल पण 45, व्हर्टिकल पण 45च असणार. ओके, सो आहे का 45? येस. सो दॅट्स वाय दिस इज 45 ओव्हर हिअर. करेक्ट. मग आता ह्याच्यात काय बघितलं आपण, इथेच मी सॉल्व्ह नाही करत बसलो, पण ह्याला पण इथे सॉल्व्ह नाही केलं, ह्याला असंच ठेवलं. एंडला ह्याला सबस्टिट्यूट करून हे कॅन्सल झालं. गेटिंग इट. सो लॉजिक ओव्हर हिअर इज की ह्याला तुम्हाला तसंच ठेवायचं, एंडला कधी पण कॅन्सल करायचं. अँड सेकंड लॉजिक कुठलं बघितलं आपण, तर पाय स्क्वेअर इज इक्वल टू 10. हा आपला सेकंड लॉजिक आपण बघितला होता. ओके, लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. अच्छा, ठीक आहे. नाउ दिस प्रॉब्लेम इज फ्रॉम व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. ठीक आहे. सो लेट अस डू दिस. मी पहिले ह्याला वाचतो आणि मग आपण बघू की हा कसा करायचा. ओके, सो पहिले नाउ दिस इज ऑल्सो फ्रॉम सीईटी 2009 मध्ये आला होता. तो मला वाचतो मी आता ह्याला. अ कॅन फिल्ड विथ वॉटर इज रिव्हॉल्व्ड इन अ व्हर्टिकल सर्कल ऑफ रेडियस 4 मीटर. बघा का. सो अ कॅन, हा कॅन आहे पाण्याचा. ठीक आहे, ठीक आहे, हा पाण्याचा कॅन आहे अँड इट इज रिव्हॉल्व्ड इन अ व्हर्टिकल सर्कल. ठीक आहे ना, हे त्याचा हँडल आहे, याला दोरी लावलेली आणि इट इज रिव्हॉल्व्ड. ह्याच्यात पाणी आहे, एवढं पाणी आहे. ठीक आहे. आता इट इज रिव्हॉल्व्ड इन अ व्हर्टिकल सर्कल ऑफ रेडियस 4 मीटर अँड वॉटर डज नॉट फॉल. ठीक आहे. द टाइम पिरियड ऑफ रेव्होल्युशन विल बी डॅश. ठीक आहे. आता हे बघू आपण काय करायचं. आता ह्याला काय होणार, mv स्क्वेअर अपॉन आर सेंट्रिफ्युगल फोर्स ऍक्ट होणार. करेक्ट. आणि ह्याचं mg हे खालच्या डायरेक्शनला ऍक्ट होणार. ठीक आहे. आता जर ह्याला स्लो फिरवलं तर काय होईल, हे पाणी खाली पडेल. पण जर मी याची एका ठराविक स्पीड वाढवत गेलो तर एका पर्टिक्युलर स्पीडला हे पाणी खाली पडणार नाही. ठीक आहे. का, कारण हा mv स्क्वेअर अपॉन आर हा mg ला बॅलन्स करून टाकणार. करेक्ट. करेक्ट. अँड दॅट वेलोसिटी, आता हा पॉइंट आहे va, सो दॅट वेलोसिटी इज va विच इज कॉल्ड एज क्रिटिकल वेलोसिटी. त्याचा फॉर्म्युला असतो रूट ऑफ आरजी. करेक्ट. सो लेट अस सबस्टिट्यूट. ओके, तर आता सबस्टिट्यूट केलं, v इक्वल्स टू रूट ऑफ आर जी. ठीक आहे. तर काय येणार, रेडियस इज 4 मीटर अँड जी इज 9.8. ठीक आहे ना, तो वेलोसिटी हे एवढं आलं तुम्हाला. ठीक आहे. अच्छा, आता त्यांनी विचारलं काय आहे, सो दे हॅव आस्क्ड अस दी टू फाइंड दी टाइम पिरियड. ठीक आहे. सो हा झाला व्ही ए. ठीक आहे. आता टाइम पिरियड काढायचा. टाइम पिरियड कसा काढणार, सो ठीक आहे. सो व्ही कायचा फॉर्म्युला असतो, व्ही इज आर ओमेगा. ठीक आहे.
सो सबस्टिट्यूट करा. रूट ऑफ 4 into 9 9.8 इक्वल्स टू आर. आर किती आहे 4 इंटू ओमेगा. ओमेगा इज 2 पाय बाय टी. आहे का रेडियस 4? येस, रेडियस इज 4 अँड ओमेगा इज 2 पाय बाय टी. करेक्ट. आपल्याला काय काढायचं आहे? टी काढायचा आहे. ओके. सो दिस टी विल कम ओव्हर हिअर. ठीक आहे ना. ठीक आहे. आता हा टी इथे जाणार. करेक्ट. आता बघा परत मागच्या लॉजिक आपल्याला युज करायचं आहे. ठीक आहे. सो दिस विल बी 2 इंटू रूट ऑफ जी. ठीक आहे ना, इक्वल्स टू 4 इंटू 2 पाय बाय टी. करेक्ट. आता रूट जी विल बी इक्वल टू पाय. बघा इथे बघितलेलं आपण. पाय स्क्वेअर इज जी, सो पाय विल बी इक्वल टू रूट जी. करेक्ट. मग रूट जी आणि पाय सेम असतं. तेच लॉजिक आपल्याला इथे युज करायचं आहे. सो दिस पाय आणि रूट जी विल गेट कॅन्सल्ड. सो 2 1 जा 2, 2 2 जा 4. ठीक आहे. आता हा टी इकडे जाणार. दिस विल बी इक्वल टू 2 इंटू 2. सो टी विल बी 4 सेकंड्स. करेक्ट आहे का बघा 4 सेकंड्स ऑप्शन? येस. सो ऑप्शन बी इज द करेक्ट ऑप्शन. ओके. तर काय बघितलं आपण ह्याच्यामध्ये? काय काय सांगितलं होतं ह्याच्यामध्ये? की कॅन इज फिल्ड विथ वॉटर. इट इज रिव्हॉल्व्ड इन अ व्हर्टिकल सर्कल ऑफ रेडियस 4 मीटर. द वॉटर डज नॉट फॉल डाऊन. सो टाइम पिरियड ऑफ रेव्होल्युशन विल बी डॅश. करेक्ट. तर ह्याला खूप हळू फिरवलं तर पाणी पडणार, पण एका ठराविक स्पीड मध्ये फिरवलं तर ते पाणी पडणार नाही. ठीक आहे. ती स्पीड कुठली असते? तर ती क्रिटिकल स्पीड असते. दॅट इज द लॉजिक इन दिस प्रॉब्लेम. सो क्रिटिकल स्पीड इज व्ही ए. पॉईंट ए आहे, त्याचा फॉर्म्युला आपल्याकडे ऑलरेडी आहे. इट इज रूट आर जी. करेक्ट. आता व्ही इक्वल्स टू आर ओमेगा. मग टाका रूट आर जी इज इक्वल टू आर ओमेगा. रूट आर जी इक्वल्स टू आर इंटू ओमेगा. आणि मग ह्याला आपण ओमेगा इज 2 पाय बाय टी, आणि मग ह्याला आपण सॉल्व्ह करून आन्सर. त्यात पण रूट जी आणि पाय हे आपण कॅन्सल केले आणि मग आपला आन्सर आला होता. ओके. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. अच्छा, नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. ठीक आहे. सो दिस इज युअर नेक्स्ट प्रॉब्लेम. ठीक आहे. सो दिस वॉज ऑल्सो आस्क्ड इन सीईटी 2002. ओके. हा पण सीईटी 2002 मध्येच विचारलेला होता. लेट मी रीड द प्रॉब्लेम फर्स्ट. A body crosses the topmost point of a vertical circle with critical speed. Okay, so let me draw the diagram. ठीक आहे ना. अ बॉडी क्रॉसेस दी टॉपमोस्ट पॉइंट म्हणजे ए, त्याला क्रिटिकल स्पीडने त्यांनी क्रॉस केलेला आहे. ठीक आहे ना. द सेंट्रिपेटल ऍक्सेलरेशन वेन द स्ट्रिंग इज हॉरिझॉन्टल. बघा का, वेन द स्ट्रिंग इज हॉरिझॉन्टल. ठीक आहे. इथे कुठला पॉइंट आहे? डी. म्हणजे मला व्हीडी पाहिजे. काय फॉर्म्युला त्याचा? रूट 3r(g). करेक्ट. हा झाला व्हीडी. ठीक आहे ना. आता हॉरिझॉन्टल असतानाची वेलोसिटी एवढी आहे, तर त्यांनी काय सांगितलंय? द सेंट्रिपेटल ऍक्सेलरेशन वेन द स्ट्रिंग इज हॉरिझॉन्टल विल बी डॅश. ठीक आहे. म्हणजे हॉरिझॉन्टल स्ट्रिंग हॉरिझॉन्टल असताना सेंट्रिपेटल ऍक्सेलरेशन किती आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. ओके. ठीक आहे. तर लेट अस डू इट. ठीक आहे. सो लेट अस डू दिस नाव. तर हे कसं काढायचं बघू. सो वी विल यूज द फॉर्म्युला फॉर ऍक्सेलरेशन. काय फॉर्म्युला? इट इज आर ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे ना. नाउ व्ही इक्वल्स टू आर ओमेगा. सो ओमेगा इज व्ही इक्वल्स टू आर ओमेगा. तो ओमेगा इज व्ही बाय आर. ठीक है ना. तो v by r द होल स्क्वायर. ठीक है ना. सो दिस विल बिकम v स्क्वायर अपॉन r स्क्वायर. सो दिस विल बिकम v स्क्वायर अपॉन r. करेक्ट. नाउ सबस्टिट्यूट. हे रूट 3rg सबस्टिट्यूट करा इथे. सो vd काय मिळणार मला? रूट ऑफ 3rg जो आहे. करेक्ट. सो a इज v स्क्वायर अपॉन r. a इज v स्क्वायर अपॉन r. सो रूट 3rg चा स्क्वायर अपॉन r. करेक्ट. So this will become 3rg upon r. r cancel. Answer is 3g. ठीक आहे. तो ऍक्सेलरेशन ची काय व्हॅल्यू मिळाली आपल्याला? ऍक्सेलरेशन व्हॅल्यू ऑफ ऍक्सेलरेशन इज 3 into g. ओके. बघा बरं आहे का ऑप्शन? येस, ऑप्शन इज ऑलरेडी देअर. ओके. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे ना. काय म्हणलं होतं की हा क्रिटिकल स्पीड मध्ये जातोय, म्हणजेच काय, व्ही ए जर काढला तर तो रूट आरजी येणार, आणि हा कुठला पॉईंट असतो? बी. तो बी जर काढला तो येणार रूट 5rg. व्हीसी आणि व्हीडी हा पॉईंट सी आहे, म्हणजे हॉरिझॉन्टल असताना तर ते रूट 3rg असणार. करेक्ट. सो ऍक्सेलरेशन काढा वेन द स्ट्रिंग इज हॉरिझॉन्टल. नाउ वेन द स्ट्रिंग इज हॉरिझॉन्टल ही झाली वेलोसिटी. करेक्ट. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर ऍक्सेलरेशन? व्ही स्क्वेअर बाय आर. है ना. आर ओमेगा स्क्वेअर म्हणजे व्ही स्क्वेअर बाय आर. सो सबस्टिट्यूट रूट 3rg चा स्क्वेअर अपॉन आर. तो आर कॅन्सल. आन्सर इज 3. ठीक आहे. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. तर उद्या जसं मी सांगितलं, उद्या सॅटरडे 11th ऑफ जून, तर उद्या केमिस्ट्रीचा युट्यूब व्हिडिओ होणार आणि केमिकल कायनेटिक्स त्या व्हिडिओमध्ये घेतलं जाणार.
ठीक आहे. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढंच केलेलं आहे, एवढेच प्रॉब्लेम्स करणार आहोत. अँड आपला जो पुढचा युट्यूबचा व्हिडिओ राहील त्याच्यामध्ये आपण हाच पुढे आपण कंटिन्यू करणार आहोत. ओके, सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. बाय ऑल ऑफ यू.